आता आपल्याला हे सगळे तुकडे एका आसनावर जोडायचे आहेत। हे आसनासाठी आधी बेस कापड मी 21 इंच बाय 21 इंचाचं घेतलं आहे। हे अस्तरचं कापड घेतलेलं आहे। पहिला तुकडा जो घ्यायचा तो सेंटरला लावायचा, सेंटरपासून जोडायला सुरुवात करायची आहे। सर्वप्रथम तो असा उलटा ठेवायचा, इकडे शिवण मारायची आणि उघडला की तो असा मध्यावर येईल। त्याच्यानंतर दुसरा तुकडा कुठलाही कसाही तुम्ही घेतलात तरी चालेल, तो पण ह्याच्यावर उलटा ठेवायचा आणि तो उघडायचा, म्हणजे तो असा सुलट होईल। मग तिसरा तुकडा ह्याच्यावर उलटा ठेवायचा आणि असं करत करत सगळीकडनं आपल्याला जोडत जायचं आहे। तर आता सगळ्यात आधी मी हा पहिला तुकडा जोडून दाखवतो तुम्हाला। आता हा पहा पहिला तुकडा ठेवला आहे आपण आणि आता हा जोडायला सुरुवात करणार। आणि ह्या ज्या शिवणी आहेत त्या जशा काही येतील मागे पुढे जशा होतील तशा होऊ द्यायच्या, आपण आपल्याकडनं काही प्रयत्न करायचे नाही। बस आता एवढं झालं की हा धागा तोडायचा इथेच। हे बघा आता हे इथे आपण शिवलं होतं, हे उघडल्यानंतर हे असं दिसेल। शिवल्यानंतर ह्याला असं थोडंसं नखानी प्रेस करून घ्यायचं। दुसरा तुकडा घ्यायचा, दुसरा तुकडा आता ह्याच्यावर ठेवायचा उलटा आणि इथे हा जोडायचा। जोडल्यानंतर हा ह्याच्या कापडासकट जोडायचा, म्हणजे ह्याच्यावरती अटॅच होऊन जाईल। हा जोडूया। आता हा बघा दुसरा तुकडा आपण इथे जोडला होता, तो उघडल्यानंतर असा दिसेल। आता हे जास्तीचं होते मी इथेच सोडून दिलं, याला मी शिवलेलं नाही आहे। आता मी तिसरा तुकडा घेतला, तिसरा आता मला इकडनं जोडायचा। तर इथे हा पांढरा भाग आहे, त्यामुळे हा पांढरा त्याच्याजवळ येणार नाही एवढी मी काळजी घेईन। आला तरी काय विशेष फरक नाही पडत। आता हा परत ह्याच्यावर उलटा ठेवायचा आणि हे असं सरळ जोडायचं। हे जितकं असेल तितकंच जोडायचं, इथपर्यंत नाही पोचलं तरी चालेल। आणि मग हा असं उघडला की हा तिसरा तुकडा अटॅच होईल। असं करत करत मी हे संपूर्ण चौकोन भरणार। हे आपण सगळे तुकडे आता जोडून घेतलेले आहेत। मागच्या बाजूनी असं दिसतंय आणि वरच्या बाजूनी तुम्हाला बघा इथे दिसेल हे काही काही तुकडे चौकोन आपल्याला वरनं पॅच म्हणून लावायला लागले। हा इथे जसा वरून कापडाला आत वळवून आपण हे असं बंद केलेलं आहे। कसंही करून कुठेही गॅप राहता कामा नये। आता इथल्या बाजूला मी एक साधं प्लेन कापड जोडणार, दुपट्टा किंवा साडीचा एक पदर किंवा एखाद्या चादरीचा तुकडा, आणि मग नंतर वरून गोट लावणार। तर आता साधं काय करायचं आहे, खालच्या बाजूला तुकडा जोडायचा आहे, हे असंच ठेवायचं आणि इथल्या बाजूनी एवढ्या आकाराचं एक कापड कापायचं, त्याच्यावर हे अटॅच करून घ्यायचं आहे।